नमस्कार. नमस्कार. आज आपण मटकीला मोड कशी आणायची ते बघणार आहोत. तर चला बघूया. इथे मी 1 कप मटकी घेतलेली आहे. मटकीला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्यातील जी पोकळ झालेली मटकी असते किंवा काडी कचरा असेल तर तो निघून जाईल. मटकीतलं हे पाणी फेकून दिल्यानंतर इथे मी 1 ते 2 ग्लास पाणी टाकून मटकी 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवणार आहे. 4 ते 5 तास झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मटकी भिजून वर आलेली आहे. मटकी तुम्ही जर जास्त वेळ भिजत घातली तर तिला वास सुटतो आणि ती लवकर खराब होते. जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे भिजल्यानंतर लगेच त्यातील पाणी काढून टाका. आणि हे सर्व पाणी मी फेकून देणार आहे. 1 ते 2 वेळेस पाणी टाकून आपण मटकी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक सुती कापड घेऊन त्याला ओला करून घेतलेला आहे. या पद्धतीने कापड ओला करून झाल्यानंतर त्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे. आणि हा एका प्लेटमध्ये अंथरून त्यावर सर्व मटकी आपण घालून घेणार आहोत, जेणेकरून मटकीत जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते निघून जाईल. आणि या पद्धतीने आपण कापडाची पोटली बांधून घेणार आहोत घट्ट. ही पोटली तुम्हाला उबदार ठिकाणी 7 ते 8 तास ठेवायची आहे. 7 ते 8 तास ठेवल्यानंतर त्याला मोड येतात. या पद्धतीने 7 ते 8 तास झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता छान मोड आलेली आहे. तुम्ही बघू शकता सर्व मटकीला मोड आलेली आहे. इथे मी पाण्याचा थोडा सुद्धा वापर केलेला नाहीये. मटकीला मोड जास्त लांब होऊ नका देऊ. मटकीचे मोड हे लहान असतात तोपर्यंत आपल्याला मटकी खाण्यामध्ये वापरायची आहे. जास्त लांब झालेल्या मोडमध्ये बॅक्टेरिया तयार होतात. मटकी जर तुमच्याजवळ जास्त असेल तर तुम्ही 4 ते 5 दिवस एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. या पद्धतीने एका हवाबंद डब्यामध्ये मटकी काढून आपण फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस टिकवू शकतो. या पद्धतीने आपण मटकीला मोड कशी आणायची ते बघितलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.